नमस्कार, मी प्रणाली पाटील. स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं आपल्या केक ऑफ 204 या यूट्यूब चॅनलवर. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आज आहे 15 ऑगस्ट. तर खाली झेंडावंदनाचा कार्यक्रम असतो ना, तर मग मी आता खाली चालली आहे. ती कार्यक्रम वगैरे झाला की मग आपण व्लॉग कंटिन्यू करूया, ठीक आहे. ओके, तर खाली जाऊन आली आणि आता आपल्याला आज एक केकची ऑर्डर आहे. बटरस्कॉच हाफ के जी केक आहे, पण तो कस्टमाइज मला आहे. तर तो केक बनवून घेते आणि मग तुम्हाला केकची डिझाईन दाखवते. हा केक रेडी झालेला आहे. आता हा केक बघा मी पॅक केलेला आहे आणि ही वन साईडलाच केकची हाईट वाढवली आहे आणि ती वन साईडलाच केकची हाईट कशी वाढवतात त्याचा मी व्हिडिओ टाकलेली आहे ऑलरेडी, तर तिकडनं तुम्ही बघू शकता. आणि हा आपला केक मस्त दिसतोय, मला खूप आवडला आहे केक. ओके, तर तुम्ही केक बघितला, केक रेडी आहे. केक मी रेडी केला आहे आणि पॅक पण करून ठेवला आहे आणि तो आता जाईल लगेच म्हणून पॅक केला आहे. कारण की आम्हाला जायचं डीमार्टला, तर फ्रेंडला सांगितलं, फ्रेंडचीच ऑर्डर होती, तर तिला सांगितलं की तू जेव्हा कॉल करशील जेव्हा निघशील तेव्हा मला सांग, मग तेव्हा मी पण निघते. मग तिला केक देऊन मग आम्ही जाणार पुढे डीमार्टला. आणि मेन म्हणजे ना मला चॉकलेट्स आणायचे आहेत मेन खरं तर, कारण की उद्या ना सरप्राईज बॉक्सची ऑर्डर आहे ना, तर मी सरप्राईज बॉक्स आणला, तो अजून खोलला पण आहे. तो तिचा कॉल येईपर्यंत पटकन आपण खोलूयात सरप्राईज बॉक्स. रेड कलरचा आणला आहे यावेळेस आणि 300 रुपयाचे चॉकलेट्स त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत, तर मग तेवढे चॉकलेट्स घ्यायचे आहेत. तर आता सरप्राईज बॉक्स खोलून बघू तोपर्यंत तिचा कॉल येईपर्यंत पटकन. तर हा रेड कलरचा 1 किलोचा बॉक्स. ओके, तर आली माझी फ्रेंड, तिला केक देते. अजून फास्ट केक दिला. आता चाललो फटाफट चाललो. आम्ही आलो पण इथे खूप जास्त गर्दी आहे. किती काय घेणार आहे? एवढे ट्रॉली भरले. तुला किती सामान घ्यायचं होतं आधी?
फक्त थोडंसं घ्यायचं होतं. ओके, तर डीमार्टचं शॉपिंग झालं आणि मग आता चाललोय जेवायला. नहीं सही है क्या हो दिया सब बोल रहे हैं भाई मत करो काय बोलला? ओके, तुझं जेवण वगैरे झालं आणि मग कसं होतं जेवण? छान होतं. काय आवडलं? रोटी आणि हे भाजी, चना मसाला, रोटी आणि चना मसाला. पनीर मटर नाही आवडलं. पनीर मटर पण छान होतं. ते चल, ते जेवण वगैरे झालं आहे आमचं आणि आता किती वाजलेत? 10. आणि आता मी निघालो आहे. घरी जाऊन जाम काम आहे. उद्याच्या ऑर्डरचं सरप्राईज बॉक्सचं पण काम करायचं आहे. ठीक आहे, आता जाऊ, मग ते काम करून मग आराम. ओके, तर आम्हाला यायला किती वाजले असतील? 10-11 वाजले असतील. आणि आम्ही आल्यावर बाहेरून जेवणच आलतो, तर काही जास्त टेन्शन नव्हतं. पण मला टेन्शन आहे केक बनवायचं. ऑब्वियस, तर 1 kgचा केक मी फिल करून ठेवलेला आहे. सरप्राईज बॉक्स डेकोरेट करायचं आहे आणि अजून त्यांना कस्टमाइज चॉकलेट्स पण पाहिजे. तर ते सगळं काम मी आता उद्या करणार आहे, कारण की आजचा दिवस तर असाच गेला. मला वाटलं ठीक आहे 5 वाजता चाललो आहे ना, तर 7-8 वाजेपर्यंत रिटर्न येऊ, पण खूप जास्त लेट झालं. लाईट पण गेली, म्हणून मी ब्लॉग कंटिन्यू नव्हता केला. ठीक आहे, तर मला वाटलं की येऊ लवकर, पण खूप जास्त लेट झालं. 10-11 वाजले. तर हे बघा, हे पसारा आहे ना, हे सगळं, हे पण इथे असंच ठेवलं आहे. तर आता सगळं उद्या सकाळीच बघूयात. ठीक आहे, आणि जो रेड कलरचा सरप्राईज बॉक्स आहे तो आय थिंक प्रॉपर व्हिडिओमध्ये दिसला नाही. मी नंतर जो शूटिंग बघितली व्हिडिओ की प्रॉपर शूट नाही झाले, तर तो उद्या मला व्लॉग शूट करायला मिळाला तर त्यामध्ये दाखवेल. कारण की मोस्टली नसेल व्लॉग, कारण की मेमरी पण फुल आहे फोनची आणि उद्याचं एवढं काम आहे. तर बघूयात कसं जमतं मला, तसं मी तुम्हाला दाखवेल, नाही तर अलग व्हिडिओ टाकेल. ठीक आहे, तर सो थँक्यू पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. बाय बाय, गुड नाईट.